नमस्कार. तर पहा, काही खूप महत्त्वाचे प्रश्न तुमचे असू शकतील. तर पहा, जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी पहा मी घेतलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी पहा मिळतील, मार्गदर्शनसुद्धा या ठिकाणी पहा मिळणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे पहा तुम्हाला काही व्हिडिओ मी या ठिकाणी पहा अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न विचारला आहे पहा भगत सिंग यांनी की सर, निवड प्रक्रियेत विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू दोन्हीपैकी कोणाला आधी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूची जी काही प्रोसेस आहे ती आधी होणार आहे आणि त्यानंतर पहा विथ इंटरव्ह्यूची. म्हणजे या ठिकाणी पहा, जर तुमचं विदाउट इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला जे काही तुम्ही प्रेफरन्सेस दिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला एखादे प्रेफरन्ससाठी सिलेक्शन झालं तर या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूसाठी तुमचा विचार केला जाणार नाही. म्हणजे पहा, या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूसाठी सुरुवातीला प्राधान्य दिलं जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा BMW यांचा की सर, जर मला विथ इंटरव्ह्यू या ऑप्शनमधून जागा अलॉट झाली आणि मी ते कॉलेज जॉईन केलं नाही तर मी नेक्स्ट प्रोसेससाठी इलिजिबल राहील का? तर पहा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती लक्षात घ्यायची आहे. तर पहा, एखाद्या संस्थेसाठी तुमचं सिलेक्शन झालं म्हणजे तुम्ही विदाउट इंटरव्ह्यू असाल किंवा विथ इंटरव्ह्यू, तर या ठिकाणी तुम्हाला पुढल्या टप्प्यासाठी बाद केलं जाणार आहे. म्हणजे पहा, तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जॉईन करायचं आहे आणि जर जॉईन करायचं नसेल तर तुम्ही प्रक्रियेतून बाद व्हायचं आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी सर्व गोष्टी विचारपूर्वक करायच्या आहेत, कारण तुमचं एकदा सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा पुढच्या प्रोसेससाठी कोणताही विचार केला जाणार नाही. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे पहा अजित शिंदे यांचा, सर मी कोल्हापूर शिवाजी विद्यापीठमधून BSc BEd केला आहे परंतु केमिस्ट्री या विषयातून BSc पदवी पूर्ण केली आहे व पहिल्या व दुसऱ्या BSc ला मॅथ्स व फिजिक्स विषय होते. मग मी प्रेफरन्स देताना फक्त सायन्स या विषयासाठी की मॅथ्स सायन्ससाठी प्रेफरन्सेस दिले तरी चालतील की दोन्हीसाठी प्रेफरन्सेस भरू शकतो? तर पहा, या ठिकाणी तुमचं फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल किंवा मॅथ विषय असेल तर या ठिकाणी तुम्ही सायन्ससाठीसुद्धा पात्र आहात आणि मॅथ सायन्स या दोन्ही विषयासाठी पात्र आहात. म्हणजे पहा, मॅथ सायन्स हा एकच विषय आहे आणि सायन्स एकच विषय या ठिकाणी पहा आहे. तर या ठिकाणी तिसरा विषय आहे म्हणजे पहा स्पेशल मॅथ. तर पहा, तुम्ही या ठिकाणी मॅथ्स या विषयासाठी पात्र नाही. तुमचे जे काही प्रेफरन्सेस आले आहेत ते बरोबर आहेत. तुम्ही सायन्ससाठी आणि मॅथ सायन्स या दोन्ही विषयासाठी प्रेफरन्सेस भरू शकता. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे पहा वैभव शिंदे यांचा की सर, मला OTP न येता माझे प्रेफरन्सेस लॉग झाले बट विथ वॉटरमार्कची प्रिंट पण येत आहे. तर पहा, या ठिकाणी तुमचा OTP न येता जर प्रेफरन्सेस लॉग झाले असतील तर या ठिकाणी सिस्टीमचा प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे पहा, या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी लॉग इन करून पाहायचं आहे आणि त्यावेळेस पहा लॉग करून पाहायचं आहे, त्यावेळेस तुमचं पहा या ठिकाणी ऑलरेडी लॉकड अशा प्रकारचा मेसेज येत असेल आणि तुम्ही प्रिंट काढल्यानंतर सुद्धा या ठिकाणी पहा वॉटरमार्क येत असेल, संपूर्ण गोष्टी तुमच्या बरोबर असतील तर या ठिकाणी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नाही. परंतु या ठिकाणी दुसऱ्या दिवशी तुम्हाला जर रेकॉर्ड नॉट फाउंड अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर याचा अर्थ तुमचे प्रेफरन्सेस लॉग झाले नाहीत. यासाठी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी OTP आणण्यासाठी प्रोसेस करावी लागणार आहे आणि OTP टाकून तुमचे प्रेफरन्सेस लॉक करावे लागतील. पुढचा प्रश्न आहे पहा महेंद्र हनुमंत यांचा की सर, मी माझं प्रेफरन्सेस कन्फर्म करून लॉक केले पण आता त्यात व्ह्यू लॉकड प्रेफरन्सेस केले असा नो रेकॉर्ड म्हणतं आहे. तर पहा, ठिकाणी तुमचा जे काही प्रेफरन्सेस आहेत ते कन्फर्म याच्यामध्ये जाऊन पाहायचे आहेत की तुमचे प्रेफरन्सेस दिसत आहेत का. या ठिकाणी प्रेफरन्सेस तुमचे बरोबर दिसत असतील, कन्फर्म केले दिसत असतील आणि पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्ही लॉक करायचे आहेत, तर त्या ठिकाणी तुमचा OTP आला आणि सबमिट होऊन त्या ठिकाणी पहा लॉकड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज आला तर या ठिकाणी तुमचे प्रेफरन्सेस लॉक झाले आहेत असं या ठिकाणी पहा समजून घ्यायचं आहे. परंतु या ठिकाणी पहा नो रेकॉर्ड अशा प्रकारचा मेसेज आहे तो या ठिकाणी सिस्टीमच्या प्रॉब्लेममुळे सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे पहा या ठिकाणी तुम्ही 2-3 तासाने पुन्हा एकदा पहा चेक करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे पहा योगेश बडवे यांचा की सर, माझी मेथड सायन्स मॅथ आहे तर मी आधी कोणते देऊ? मला मॅथचे पण आले आहेत. तर पहा, या ठिकाणी तुमचा स्पेशल विषय जर मॅथ असेल तर या ठिकाणी तुम्ही सायन्स आणि मॅथ या विषयासाठी सुद्धा प्रेफरन्स देऊ शकाल. परंतु जर तुमचा मॅथ हा विषय नसेल तर या ठिकाणी तुम्हाला मॅथसाठी प्रेफरन्सेस देता येणार नाहीत. त्यामुळे पहा, या ठिकाणी तुमचा नेमका कोणता विषय आहे हे ठरवायचं आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्ही जर फक्त मॅथ विषय असेल तरच मॅथ या विषयासाठी प्रेफरन्सेस देऊ शकाल, अन्यथा फक्त तुम्ही सायन्स आणि मॅथ सायन्स या विषयासाठी प्रेफरन्सेस देता येतील. पुढचा प्रश्न आहे पहा लीना यांचा की सर, माझे इंग्लिश मीडियम असून BMC साठी नॉट इलिजिबल दाखवत आहे
तर पहा तुमचं इंग्लिश मीडियम झालेलं आहे, म्हणजे पहा तुमचं जर बी एड आणि डी एड इंग्लिश मीडियममधून असेल तरच तुम्हाला बी एम सीचे काही प्रेफरन्सेस दिसतील. परंतु पहा जर तुमचं बी एड डी एड इंग्लिश मीडियममधून असेल आणि तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकार जर मेसेज येत असेल तर तुमचा जो काही सेल्फ सर्टिफिकेशन फॉर्म आहे तो चेक करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्ही बी एड डी एडचं मीडियम बरोबर टाकला आहे किंवा नाही हे तपासायचं आहे. आणि तरीसुद्धा तुम्हाला नॉट इलिजिबल अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर तुम्ही या ठिकाणी पहा विभागीय संचालक कार्यालयामध्ये जाऊन तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न आहे पहा अर्चना गराळे यांचा. सर, माझ्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या 27 शाळा सिलेक्ट करून लॉक केल्या पण विथ इंटरव्ह्यूची डाटा नॉट फाउंड असा मेसेज येतोय, काय करावे प्लीज रिप्लाय. 20 तारखेला मी प्रेफरन्सेस जनरेट आणि डाउनलोड करत होते तेव्हा वेबसाईट बंद झाली. विथ इंटरव्ह्यूची लिस्ट जनरेट आणि डाउनलोड करायचे राहून गेले. विदाऊट इंटरव्ह्यूचा आणि विथ इंटरव्ह्यूचा वेगवेगळा OTP येईल का? तर पहा या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूचे दोन वेगवेगळे OTP येतात. दोन्ही प्रोसेस या ठिकाणी पहा वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला दोनदा या ठिकाणी पहा सेपरेटली करायच्या आहेत. तर पहा या ठिकाणी तुमचा डाटा नॉट फाउंड येत आहे याचा अर्थ तुमचे जे काही प्रेफरन्सेस आहेत ते जनरेट झालेले नाहीत. यासाठी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस जनरेट करावे लागतील आणि त्यानंतर तुम्हाला असाईन करून पुढची प्रोसेस करावी लागणार आहे. OTP या ठिकाणी नंतरसुद्धा येणार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा सुवर्णा भोसले यांचा की मला EWS कॅटेगरी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला EWS कॅटेगरी आत्ता करता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे पहा प्रवीण यांचा की सर, मी विथ इंटरव्ह्यूचे 121 प्रेफरन्सेस कन्फर्म केले होते, आता लॉक प्रिंटआउटमध्ये फक्त 17 दाखवत आहेत. तर पहा या ठिकाणी व्ह्यू कन्फर्म प्रेफरन्सेसमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी पाहायचं आहे की तुमचे 120 प्रेफरन्सेस कन्फर्म आहेत का. जर या ठिकाणी तुमचे 120 प्रेफरन्सेस कन्फर्म असतील तर या ठिकाणी तुम्हाला 120 प्रेफरन्सेस लॉक ऑप्शनमध्ये दाखवायला हवेत. आणि जर पहा अशा प्रकारचे तुम्हाला फक्त 17 दाखवत असतील तर या ठिकाणी सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही या ठिकाणी पहा उद्या पाहू शकता की तुमच्या ठिकाणी 120 ऑप्शन दिसतील. जर 120 ऑप्शन तुमचे उद्या पण दिसले नाहीत तर या ठिकाणी तुम्ही विभागीय संचालक कार्यालयात किंवा जो काही नंबर दिलेला आहे त्याच्यावरती पहा SMS करायचे आहेत. त्या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल किंवा या ठिकाणी तुम्हाला विभागीय संचालक कार्यालयामध्ये जाऊन तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यावा लागेल. पहा या ठिकाणी जर सिस्टीमचा प्रॉब्लेम असेल तर तुमचा या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. कुठेही जायची आवश्यकता नाही. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे स्वाती गायकवाड यांचा. सर, फॉर्म OBC मधून भरलाय, मॅरिड आहे तर कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिलियर वडिलांच्या नावानेच लागेल की हजबंडच्या शिक्षण वडिलांच्या नावावर आहे? तर पहा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पहा महिलांसाठी. तुम्ही मॅरिड असाल तर अशा प्रकारचा प्रश्न तुमचा असेल तर पहा या ठिकाणी तुमच्यासाठी खास आहे. तर पहा या ठिकाणी तुमचं शिक्षण वडिलांच्या नावाने झालेलं असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलियर तुमच्या वडिलांच्या नावाने लागणार आहे. तर पहा हजबंडच्या नावाने या ठिकाणी पहा कोणतंही सर्टिफिकेट आवश्यक नाही. पुढचा प्रश्न आहे पहा सुनील दुर्गे यांचा. सर, मी प्रेफरन्सेस जनरेट केले असून त्यात 9 स्कूलची यादी मला मिळाली आहे पण प्रेफरन्सेस असाईन करताना स्कूल यादी दिसत नसल्यामुळे मी प्रेफरन्सेस असाईन करू शकत नाही. तर पहा या ठिकाणी तुम्ही आधी प्रेफरन्सेस डाउनलोड केले असतील तर एकदा काय करायचं आहे, तुम्ही प्रेफरन्सेस पुन्हा एकदा डिलीट करायचे आहेत आणि डिलीट करून पुन्हा ते जनरेट करायचे आहेत. त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी जनरेट होतील आणि असाईनमध्ये सुद्धा या ठिकाणी पहा तुम्हाला प्रेफरन्सेस दिसतील. पुढचा प्रश्न आहे पहा सूरज बी यांचा. सर, विदाऊट इंटरव्ह्यू अनएडेडमध्ये सिलेक्शन झाले तर संस्था येणार की नाही इंटरव्ह्यूसाठी? तर पहा या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची प्रोसेस आधी होणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही समजा अनएडेड हे प्रेफरन्सेस दिले असतील आणि तुमचं या ठिकाणी पहा अनएडेडमध्ये सिलेक्शन झालं तर पहा त्याच ठिकाणी तुमचे प्रेफरन्सेस म्हणजे पुढची प्रक्रिया लॉक होणार आहे. म्हणजे विथ इंटरव्ह्यूसाठी तुमचा विचार केला जाणार नाही आणि अनएडेड या संस्थेवरती तुम्हाला जावं लागणार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा रमजन शेख यांचा. सर, मी 22 जूनला प्रेफरन्सेस जनरेट डाउनलोड केले होते पण त्यातील विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस डिलीट केले, मला फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचे द्यायचे आहेत तर काही प्रॉब्लेम येईल का? तर पहा असे सुद्धा बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. तर पहा जर तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूचे फक्त प्रेफरन्सेस द्यायचे असतील तर ते असाईन न करता तसेच ठेवायचे आहेत. तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस असाईन करून ते लॉक करायचे आहेत किंवा तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस द्यायचे नाहीत, फक्त विदाऊटचे द्यायचे आहेत, फक्त तुम्ही विदाऊटचे असाईन करून ते लॉक करायचे आहेत. बाकीची कोणतीही प्रोसेस या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे पहा तुम्ही कोणताही एक प्रेफरन्स या ठिकाणी देऊ शकता किंवा दोन्ही देऊ शकता, कोणताही प्रॉब्लेम या ठिकाणी पहा येणार नाही. फक्त या ठिकाणी तुमचे सिलेक्शनचे जे काही चान्सेस आहेत ते कमी होऊ शकतात. परंतु जर तुमचा स्कोर चांगला असेल तर या ठिकाणी तुम्ही फक्त विदाऊटचे प्रेफरन्सेस देऊ शकाल. तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शनची गॅरंटी असेल तर
तर पहा अशा प्रकारे आपण काही महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. प्रेफरन्सेस असाईन करत असताना किंवा ते लॉक करत असताना असे काही प्रश्न तुम्हाला पडू शकतील की त्यामुळे पहा अशाच प्रकारे तुमचे प्रश्न असतील. तर पहा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांचं किंवा शंकांचं निरसन एडिकन पास झालं असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.